झणझणीत आणि चमचमीत असे कलेजी मसाला झालेला आहे। त्याला जो मसाला लावून मॅरिनेशन करून ठेवलं होतं त्यामुळे कलेजीच्या आतपर्यंत तिखटपणा आलेला आहे। अजिबात गोडसरपणा कलेजीचा राहिलेला नाही, म्हणूनच ती कलेजी अगदी मस्तपैकी अप्रतिम अशी लागते। भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत कशासोबतही आपण खाऊ शकतो। एकदा नक्की करून पहा। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि चमचमीत कलेजी मसाला। अगदी झटपट होते ही रेसिपी आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। आता इथे कलेजी मसाला बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकनची कलेजी घेतलेली आहे। साफ स्वच्छ करून धुवून तिचे मोठे असे पीस कट केलेले आहेत। आता त्याला लावण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत। त्यासाठी मी ते 2 इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात आणि पुदिन्याची पानं, हे सगळं मी आता मिक्सरला लावून घेणार आहे। हे वाटण लावल्यामुळे कलेजीची चव अगदी छानच होणार आहे। शिवाय हे जे वाटण आहे ते आपण इतर मच्छीला सुद्धा वापरू शकतो। आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची पेस्ट करून घेणार आहे। हे पहा, अशा पद्धतीत पेस्ट केलेली आहे। आता ती मी कलेजीला लावून घेणार आहे। 2 टीस्पून इथे मी घेणार आहे। त्यामध्ये पाव टीस्पून हळद। आता इथे तिखटपणासाठी मी 1 टीस्पून मालवणी मसाला टाकणार आहे आणि अगोदर चमच्याने सगळे मसाले मी स्प्रेड करून घेणार आहे। त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। कलेजी अगदी सॉफ्ट असते, त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करायला लागतं आणि हे मी मिक्स करून 2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे मॅरिनेशनसाठी। आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर निदान अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवायला पाहिजे, तरच कलेजीची चव छान होते। आता मी 2 तास फ्रीजमध्ये असंच ठेवून देते। आता पॅनमध्ये मी 3 पळी तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी फोडणीला घालणार आहे 3 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे, 4-5 कढीपत्त्याची पानं, 2 तमालपत्र, 2 लवंगा, 4 काळी मिरी आणि 1 छोटा दालचिनीचा तुकडा। हे सगळे अख्खे मसाले आता मी फोडणीला देणार आहे। कढीपत्त्याची पण चव कलेजीमध्ये छान लागते। थोडंसं परतवून घेणार आहे आणि आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे। कांदा आपल्याला जास्त नाही परतवून घ्यायचा आहे, थोडासा गुलाबी रंगावर येईस्तोवर परतवायचा आहे, जास्त ब्राऊन नाही करायचा आहे। हे पहा, आता कांदा आपला गुलाबी झालेला आहे। आता त्यामध्ये टाकणार आहे 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, रंग येण्यासाठी। व्यवस्थित तेलावर परतून घेऊयात। अर्धा टेबलस्पून मालवणी मसाला, मगाशी पण आपण मालवणी मसाला लावून ठेवलेला, म्हणून आता फक्त अर्धा टीस्पूनच मी घेतला। आता इथे मी 2 टीस्पून वाटण घालणार आहे। हे रेग्युलर जे कडधान्याच्या उसळीमध्ये किंवा चिकनमध्ये आपण वाटण वापरतो, कांदा, सुकं खोबरं, थोडंसं आलं, लसूण, हे सगळं भाजून याचं वाटण केलेलं आहे। फक्त आपल्याला 2 टीस्पूनच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं। ते पण आता तेलावर मी व्यवस्थित परतून घेणार आहे। हे पहा, असं तेल सुटलं पाहिजे आपल्याला मसाल्याला। आता त्यामध्ये मी अर्धा चिरलेला टोमॅटो टाकते। तो सुद्धा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेते। आता टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे।
त्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकते। मीठ मी आत्ता अगोदर थोडं आणि नंतर पुन्हा लागलं तर टाकणार आहे। व्यवस्थित मीठ पण आत्ताच परतवून घेते आणि आता त्यामध्ये मी 2 तास मॅरिनेशन करत ठेवलेली कलेजी टाकून घेणार आहे। आता हलक्या हाताने मिक्स करून घेते। कलेजी सॉफ्ट असल्यामुळे जास्त जोरात चमच्याने नाही मिक्स करायची, नाहीतर तुटू शकते। थोडंसं आता पाणी टाकते, पुन्हा एकदा मिक्स करते आणि आता त्यावर झाकण ठेवून मी मीडियम गॅसवर 10 मिनिटे शिजवून घेते। आता 10 मिनिटे झालेली आहेत। पुन्हा एकदा मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते। एकदम असं हलक्या हाताने करायचं आहे। पुन्हा आता मी झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घेते। आता 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आता त्यामध्ये मी 2 टीस्पून गरम मसाला टाकते, थोडीशी कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करते। पुन्हा आता झाकण ठेवून मी 5 ते 7 मिनिटं शिजू देते। आता 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। मध्ये मी एकदा चेक केलेलं झाकण काढून। व्यवस्थित पुन्हा मिक्स करते। थोडंसं झाकण ठेवून अजून मला कलेजी शिजवायची आहे 5 मिनिटं। हे पहा, आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मला कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा मीठ घालते। व्यवस्थित पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करते। थोडंसं पाणी मी अजून घालते, कारण मला अजून कलेजी शिजू द्यायची आहे आणि मला ग्रेव्ही पाहिजे, म्हणून मी थोडंसं अजून पाणी घातलं। आता 5 मिनिटं ठेवते। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत। कलेजी मस्त अशी शिजलेली आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे। आता त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घालते। सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला लिंबू। आता कलेजी तयार आहे। आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून मी गॅस बंद करते। आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा।